मुलांच्या शारीरिक सुदृढ वाढीसाठी त्यांच्या आवडीचा पण पोषण मूल्यांनी युक्त असलेल्या पदार्थांचा आहारामध्ये समावेश असायला हवा। सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी झटकेपट तयार होणारी तसेच पोषण मूल्यांनी युक्त असलेल्या सकाळचा नाश्ता व दुपारच्या जेवणाचा डबा बनवताना काय काळजी घेतली पाहिजे, कोणती पोषक मूल्य त्यांच्या आहारामध्ये गेली पाहिजे हे पाहणार आहोत। नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। सर्वप्रथम इथे मी आपली नेहमीची चपातीची कणिक जी भिजवून ठेवली आहे ती घेतलेली आहे। नेहमी जी आपण पोळ्यांना किंवा चपातीला जी कणिक घेतो तीच कणिक इथे मी घेतली आहे। त्याचा हा असा लहानसा गोळा हातावर व्यवस्थित गोल करून घेतला आणि आपल्याला याची मस्त पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे। अजिबात त्याला घडी वगैरे करायची नाही, तर साधीच अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे। अगदी शक्य होईल तेवढी पातळ ही चपाती मी लाटून घेतलेली आहे। बघा, या पद्धतीने ही चपाती लाटून घ्यायची। त्यानंतर यावरती थोडंसं ऑरिगॅनो भुरभुरायचं आहे। मुलांना पिझ्झा हटमध्ये जे मिळतं ते ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स हे असे घातलेले पदार्थ खूप आवडत असतात। थोडेसे चिली फ्लेक्स घातले, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, त्यानंतर काळा मिरी घातलेला आहे, ते सुद्धा काळा मिरीची पावडर बारीक अशी केलेली ती घातलेली आहे। त्यानंतर सुरीने हा असा कट देऊन घेतला। यावरती हे चीजचं एक स्लाइस ठेवायचं। जर चीज स्लाइस नसेल तर मात्र चीज किसून घातलं तरीही चालेल। आणि मग हे असं मी जसं दाखवते तसा हा पराठा असा आपल्याला घड्या अशा दुमडत यायचा आहे। आपण हा चीजचा पराठा बनवत आहोत। चीजमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, विटॅमिन्स, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, ओमेगा, व्हिटॅमिन 3 तसेच एक चीज स्लाइस म्हणजे 1 ग्लास दूध इतकी एनर्जी आहे। त्यामुळे मुलांच्या दुपारच्या डब्यामध्ये हा चीज पराठा अतिशय उत्तम आहे। बरीच मुलं दूध प्यायला नको म्हणतात, तर हा चीज पराठा खाल्ला तरीही उत्तम। आता हा पराठा असा छान लाटून घेतल्यानंतर बघा, मी त्रिकोणी आकारामध्येच हा पराठा लाटून घेतलेला आहे। गॅसची आच मध्यम ठेवायची आणि मस्त हा पराठा खरपूस असा शेकून घ्यायचा आहे। यामध्ये आता आपण तुपाचा वापर करत आहोत। तूप वापरा किंवा मग बटर, पण मी इथे घरचं साजूक तूप कडेने सोडून घेतलं आणि दोन्ही बाजूनी छान मस्त सोनेरीसर रंग येईपर्यंत खरपूस असा पराठा शेकवून घेतला। बघा किती मस्त टम्म असं हा पराठा आपला फुगला आहे आणि रंग तर बघा किती सुरेख आला आहे। या पद्धतीने मी 2 पराठे हे मुलांसाठी बनवून घेतले। यासोबत टोमॅटो केचप द्यायचा आहे। त्याचबरोबर थोडंसं दुपारच्या जेवणामध्ये त्यांना मी काकडी आणि टोमॅटोचं सॅलडसुद्धा दिलेलं आहे। अशी ही त्यांची परिपूर्ण दुपारचा लंच झालेला आहे। आता सकाळच्या नाश्त्यासाठी पॅनकेक बनवणार आहे। त्याकरता इथे मी हा भिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे। तुम्ही नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवला तरीही चालेल। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण पीठ तयार करून घ्यायचं आहे। त्याकरता इथे मी एक केळं घेतलेलं आहे, म्हणजे मुलांच्या आहारामध्ये एका फळाचा सुद्धा समावेश होतो। त्याचबरोबर 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे। तुम्ही आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता। पाव चमचा वेलची पावडर घातलेली आहे, याने स्वाद खूप छान येतो। थोडेसे पॅनकेक छान असे मऊ लुसलुशीत आणि छान असे फ्लफी होण्यासाठी पाव चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे। यामुळे पॅनकेकला जाळीसुद्धा पडू शकते। 1 वाटी दूध घालायचं आहे। बघा, दूधसुद्धा मुलांच्या आहारामध्ये गेलेलं आहे। आता हे चांगलं मिक्सरला असं फिरवून घ्यायचं आहे। जर गरज वाटली तर अजून 1-2 चमचे दूध यामध्ये घालायचं आहे। बघा, इतकं पातळसर आपलं हे मिश्रण असायला हवं, म्हणजे जेव्हा आपण पॅनकेक घालतो तेव्हा मिश्रण तव्यावर आपणहून पसरायला हवं आहे। आता आपला तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे। आपण हे पॅनकेक तयार करून घेऊया। तव्याला मी थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे। तुम्ही तुपाऐवजी तेल लावलं तरीही चालेल। आणि मधोमध हा असा पॅनकेक आपल्याला घालून घ्यायचा आहे। हे अतिशय पौष्टिक असे पॅनकेक आहे, कारण यामध्ये फळ आहे, ड्रायफ्रूट्स आहे, खोबरं आहे, साजूक तूप आपण घातलेलं आहे, दुधाचा वापर केलेला आहे। त्यामुळे मुलांना भरपूर पोषण मूल्यांनी युक्त असा हा पॅनकेक तयार होणार आहे। त्याचबरोबर मुलांना हा अतिशय पॅनकेक आवडेलसुद्धा। तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने पॅनकेक बनवून पहा। एक बाजू छान मस्त अशी झाकण ठेवून शेकवून घेतली, त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा मस्त अशी चांगले ग्रिल मार्क्स येईपर्यंत, म्हणजे असा खरपूस दोन्ही बाजूने हा पॅनकेक शेकवून घेतलेला आहे। हे बघा, अगदी मस्त पॅनकेक तयार झालेला आहे। आता दुसरा पॅनकेक करण्या अगोदर
आपल्याला पुन्हा पॅनला तूप किंवा तेल लावण्याची अजिबात गरज नाही। एका वेळी तुम्ही असे 2 किंवा 3 सुद्धा पॅनकेक बनवून घेऊ शकता। माझा पॅन लहान आहे म्हणून मी 2च पॅनकेक बनवलेत। यावरती काजू, पिस्त्याचे काप हे असे घातल्यामुळे मुलं असे सुद्धा काजू बदाम खाण्यासाठी नकार देतात, तर हे असे पॅनकेक सोबत सुद्धा मुलांचे काजू बदाम सुद्धा खाऊन होतात। यावर कडेने हे असं तूप सोडलेलं आहे। गॅसची आच अगदीच मंद करायची आणि लहान आचेवर मस्त हे झाकण ठेवून मिनिटभर पॅनकेक वाफवून घेतले। आता हे पॅनकेक आपण उलटवून घेऊ। बघा किती सुंदर रंग ह्या आपल्या पॅनकेकला आलेला आहे। थोडंसं उलटण्याने हे असं दाबून घेतलं की छान असे पॅनकेक अगदी मस्त शेकले जातात। खरपूस असे दोन्ही बाजूने मिनिट 2 मिनिट शेकवून घ्यायचे। बघा किती मस्त सुरेख असा रंग आलेला आहे आणि मुलांना तर काय पॅनकेक्स आवडतातच। आता याबरोबर थोडेसे तुपावर तळलेले काळे खजूर मी देणार आहे, म्हणून अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे। त्यावरती हे काळे खजूर आहेत। यामुळे बरंचसं प्रमाण आयर्नचं असतं। काळे खजूर खाल्ल्यामुळे मुलांच्या हाडं तर मजबूत होतातच, त्याचबरोबर त्यांच्या शरीरामधल्या आयर्नची कमतरतासुद्धा भरून निघते। आता हे 1 चमचा तुपावरती हे ड्रायफ्रूटसुद्धा थोडेसे असे मिनिटभरासाठी परतून द्यायचे। हे असे परतून दिल्यानंतर ते शरीराला बाधतसुद्धा नाहीत आणि खायला तर अप्रतिम लागतात। त्यामुळे हे असे मिनिटभर मी छान तुपावरती हे परतून घेतले आणि लगेच आपल्याला शाळेचा डबा हा भरून घ्यायचा आहे। हा आपण छोट्या सुट्टीसाठी पॅनकेक देत आहोत। यामध्ये सुद्धा सगळे पोषण मूल्य आलेले आहेत। तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना हे पॅनकेक्स असे बनवून द्या। मुलांना मी खात्रीने सांगते की नक्कीच हे पॅनकेक्स आवडतील। तुम्हाला ही जर टिफिन सिरीज आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा। तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना सुद्धा ही रेसिपी शेअर करा। अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात। धन्यवाद।